रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायक राऊत यांनी आज कणकवली ते झारपमधील महामार्गाची पाहणी करून महामार्ग ठेकेदारांना चांगलेच धारेवर धरले। यावेळी कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक व अनेक शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते। यावेळी त्यांनी ठेकेदाराला धारेवर धरत तात्काळ समस्या सोडवण्याचे आदेश दिले आहेत। यावेळी खासदार विनायक राऊत काय म्हणाले पाहूया। कणकवली शहरापासून ते कुडाळ इथपर्यंत आम्ही आता हायवेच्या कामाच्या संदर्भात पाहणी केलेले, काही ठिकाणी ज्या सूचना करायच्या होत्या त्या सूचना केलेल्या आहेत, परंतु कुडाळमधलं काम सोडलं तर बाकी बहुतेक ठिकाणचा हायवे आता पूर्णतः झालेला आहे। कुडाळ आणि कणकवली हे सुद्धा त्या 2 ते 3 महिन्यामध्ये काम पूर्ण करून हा 100% हायवे पूर्ण करायचा अशा पद्धतीचा विचार आहे। काही स्थानिक ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत, शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर मार्ग काढून पाण्यामुळे म्हणजे गाळामुळे पाण्यामुळे शेती नुकसान होणार नाही याची दक्षता घेऊ। ज्या ठिकाणी पाणी ब्लॉकेज होते ते पाणी ब्लॉकेज काढून पाणीचा निचरा होईल याच्या संदर्भात आम्ही सूचना केलेल्या आहे आणि चांगल्या पद्धतीचा हायवे लोकांसाठी सुपूर्द करायचं ठरवलेलं आहे।